श्रावण चालू आहे तर व्हेज आहे. आज जेवणामध्ये लाईट गेली होती, लाईट आत्ता आलेली आहे आणि मी करणार आहे पालक पनीर. सो पालक पनीरची इथे तयारी चालू झालेली आहे. सगळं मी काढून घेतलं, तुम्हाला दाखवीन एकदा. आणि लावण्या तुम्हाला दाखवते. लाईट गेलेली तर लावण्या तिच्या हॅप्पी प्लसमध्ये बसलेली आहे. ही बघा लावण्या. सो तिला इथे आवडतं आणि म्हणून ती बसली आहे मस्तपैकी आणि खेळते आपलं. तोपर्यंत मी माझं जेवण करून घेते. बोलूयाच आपण जेवण करता करता. पालक पनीर करण्यासाठी आपण पालक एक जुडी घेतलेला आहे. हिरवागार ताजा पालक आहे. तो स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी उकळतं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तो पालक टाकायचा आहे. 3 ते 4 मिनटं झाल्यानंतर तो पालक काढून घ्यायचा आहे आणि चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थंड पाणीही ओतायचं आहे, म्हणजे ते नॉर्मल टेम्परेचरला येतं आणि कलर आपला तसा राहतो. मी ठेवलं बॅग, तेरी, फिश, कॅट, एलिफंट होता. फिश काय तुला बरं वाटतंय ना? आज संडे, लावण्याला सुट्टी. हां, आता मला सुट्टी आहे. मम्मा सुट्टी नाही आहे. होमवर्क कंप्लीट झाला ना तुझं? फक्त कलर करायचं बाकी आहे ना. स्क्वेअर, वरचे स्क्वेअर, 31 स्क्वेअर, 32 स्क्वेअर. मला नाही करायचं. काय आज माझी सुट्टी आहे. आज माझी सुट्टी ना. मग मी अभ्यास करतो. तू एन्जॉय कर. आहे ना माझी सुट्टी आहे ना. क्लिअर बोलायचं, स्पष्ट बोलायचं. टोटली. एका साईडला आपण कांदे घेतलेले आहेत. 2 मोठे कांदे घेतलेले होते मी आणि टमॅटो एक घेतलेला होता. आलं लसूण क्रश करून घेतलेलं होतं. कांदा आता बारीक चिरून घ्यायचा आहे आणि टमॅटो हा मी पालक वाटतानाच त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्याची प्युरी करणार आहे. इथे फोडणीसाठी आपण एका पॅनमध्ये तेल घेणार आहे आणि तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये जिरं टाकणार आहोत आणि मिरची टाकणार आहोत. आलं लसूण क्रश केलेलं ते टाकणार आहेत आणि ते चांगलं लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण कांदा टाकायचा आहे. सुक्या मिरच्या टाकायच्या आहे. 2 लवंग टाकायचे आहे. 2 काळी मिरी टाकायचे आहे. तेजपत्ता टाकायचा आहे. ही फोडणी झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मी कांदा पहिला सांगितलेला तो आता कांदा टाकायचा आहे. कांदा मऊ होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे 1 चमचा. त्याच्यानंतर गरम मसाला टाकायचा आहे, लाल मसाला टाकायचा आहे आणि पनीर बारीक कापून घेतलेले आहे आणि छोटे पीस केल्यानंतर ते चांगले फ्राय करून घ्यायचं आहे. हलके फ्राय करायचे लाल होईपर्यंत आणि ते फ्राय झाल्यानंतर त्या ग्रेव्हीमध्ये आपण ते पनीर टाकायचं आहे आणि ग्रेव्ही खूप छान झालेली आहे. कलर खूप छान आलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आपण कमी जास्त करू शकतो. आता त्याच्यामध्ये मी हे छोटे पीस आपण पनीरचे केलेले ते टाकून घेतले आहे. बघा छान असा परफेक्ट असा कलर तुम्हाला भेटतो आहे आणि खूप सुंदर लागते. पालक पनीरची ही ग्रेव्ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा नानबरोबर खाऊ शकतात. लास्टला मी धने जिरे पूड आणि कसुरी मेथी टाकली. ह्याच्याने टेस्ट तुमच्या पालक पनीरला खूप छान येणार आहे आणि आपली ग्रेव्ही ही रेडी आहे. मुलांसाठी तर खूप पौष्टिक आहे पालक आणि आता तर भाज्यांचा सीझन आहे. सो तुम्ही खूप अशा भाज्या करून खाऊ शकतात. तर लावण्याने खाल्लं आणि मनापासून खाल्लं.
मी ना असली म्हणलं हे मला छोटा आणि मला मोठं तुम्ही आलात नाही ना म्हणून मी तुम्हाला नाही दिलं. आणि आज आपली काय आहे लावण्या? लूज आहे. आता मी लूज बघ. मम्मा तर छोटे माझं मोठं आहे. लूज म्हणजे तिला साईज बोलायची आहे, साईज बघते ती. सो लावण्याने मोठं घेतलं आईस्क्रीम आणि आता रात्रीचे 10:30 वाजले. आणि मला स्वतः दिलं. तू छोटं खाते? तुला बोलते ना वाव. माझ्याकडे का बघतात तुम्ही? सो लावण्य आईस्क्रीम भरपूर, तिला आईस्क्रीम चॉकलेट तर लहान मुलांना खूपच आवडतं आणि तिला दिलं नव्हतं. पप्पा तर तिचे बाहेर फिरायला गेलेत म्हणून आज म्हटलं देऊया. आज लास्टचा दिवस आहे, उद्यापासून तिचे पप्पा असणार आहेत तर तिला जास्त खायला नाही भेटणार आहे, पण म्हटलं देऊन टाकूया आज, आहे ना काय लावण्य? देऊन टाकूया. पण पप्पा लाड करतात की मी लाड करते का तुझे? दोघं जण लागतात. म्हणजे ती असं बोलत नाही मम्मा किंवा पप्पा, नाही, दोघं जण आवडणार पण तिला, दोघं जण देतात पण खायला सगळं, दोघं जण प्रेम पण दोघं जण करतात, है ना लावण्य? हो ना लावण्य? बोल ना लावण्य. आणि आज पण ती खाली घेऊन जात होती. काय घेऊन जात होती? तर क्रेयॉन कलर्स ते खाली घेऊन जाय. तिला काय ना काय घेऊन जायचंच असतं. सो तिला मी म्हटलं नाही, पडले तर उचलावे मला लागतील, त्यामुळे नाही. सो आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करतो. सो फ्रेंड्स, इथे मी नाईट क्रीम आता लावण्याला पण लावायचं आहे आणि आता 11:30 वाजले. सो झोपायचा टाईम आहे, त्यामुळे मी नाईट क्रीम केलेली आहे ती आता फेसला लावते. त्याच्या आणि माझे पिंपल्स, हो लावते बाळा, पिंपल्स खूप प्रमाणात कमी झाले आहेत आणि आपले जे पिंपलचे स्पॉट्स असतात ते पण कमी झाले. सो मी ही क्रीम करते, इन्स्टंट होते ही क्रीम आणि येस मी लावून अशी हलक्या हाताने मसाज करते. सो नाईट पूर्ण ही क्रीम लावून ठेवायची आणि सकाळी थंड पाण्याने वॉश करायची. सो नाही ना, हे आता नाही दिसत. सो लावण्य पण लावते, लहान मुलं पण लावू शकतात. सो हा आमचा नाईट रुटीन असतो. जिथे जिथे आपल्याला ब्लॅक डार्क सर्कल सारखं पण आहे तिथे आपण ते मला पण सर्कल आले. मसाज करायचे. मम्मा मला पण सर्कल आलंय का? मला सर्कल आलंय का? नाही ग, लहान मुलांना नसतं सर्कल. हा, मोठ्या मुलांना पिगमेंटेशन, डार्क स्पॉट, मला पिंपल्स. खाऊन द्या कोकमचा. आता मी लाईटिंगचा जर पाहिजे तर मी तुम्हाला टाकणार. हां, म्हणजे ती बोलते नाईट क्रीम आम्ही ही कशी केली आहे रेडी. सो ह्याचा फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्ही तो ब्लॉगमध्ये शेअर करू. सो हा मी भरपूर ब्लॉग सर्च केले, त्याच्यामध्ये मला ही नाईट क्रीम भेटली. खूप मस्त आहे, इझी आहे आणि सॅटिस्फाय. किती क्यूट लागतं. ओके, चला झालं. नाही झालं, अजून लावायचं. पूर्ण फेसला लावायचं. मला माझा व्हिडिओ आवडला तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा शेअर करा आणि ते बेल त्याला दाबा. म्हणजे तुमच्यापर्यंत आमचे व्हिडिओ पोचत जाईल, लावण्य आणि माझे. सो येस, आता लेट झालाय, मी आता झोपतो, लावण्य आणि मी. तुम्ही पण झोपा. हा, बाय. हे बघून झोपा. शाबाश बेटा, बहुत बढ़िया. गुड नाईट.